नमस्कार, पेबल्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण भेंडी मसाला ही भाजी कशी बनवायची ते शिकणार आहोत। त्यासाठी आपल्याला लागणार आहे पाव किलो भेंडी, बारीक चिरलेला टोमॅटो, एक उभा चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट, मोहरी, उभी चिरलेली हिरवी मिरची, हळद, तिखट, गरम मसाला आणि चवीसाठी मीठ, हिरवी कोथिंबीर। तेल गरम होत आहे। तेल गरम झालंय, त्यामध्ये आपण चिरलेली भेंडी घालतोय। ही भेंडी आपण दोन्ही बाजूनी कापून घेतलेली आहे। आपण भेंडी फ्राय करून घेतोय। आपली भेंडी फ्राय झाली आहे। एका ताटलीमध्ये आपण ती काढून घेऊया। थोडं तेल अजून घालूया। आपण भेंडीची किंवा बटाट्याची भाजी जेव्हा करतो तेव्हा त्यासाठी तेल जरा जास्त लागतं। आता आपण उभा चिरलेला जो कांदा आहे तो घातलाय, तो आपण परतवून घेऊया। छान गुलाबी रंग आलाय, कांदा परतून झालाय। त्यामध्ये आपण आता आलं लसूण पेस्ट घालतोय। आलं लसूण पेस्ट आपण घातली, छान मिक्स करून घेऊया। आपण जो कांदा परततोय ते आपल्याला मंद आचेवर करायचं आहे। उभी चिरलेली हिरवी मिरची आपण घालतोय। एक बाउल टोमॅटो आपण घातलाय। मोठा टोमॅटो घेतलाय आपण बारीक चिरून। छान एकजीव करून घेऊया। त्यामध्ये आपण तिखट घालतोय। तिखटही आपण स्वादानुसार घालू शकतो, जसं तुम्हाला आवडेल तसं। त्यामध्ये आपण 1 चमचा हळद, 1-1.5 चमचा हळद घातली। गरम मसाला आणि धने जिरे पावडर घातल्याने त्याला वेगळा स्वाद येईल। एकजीव करून घेतोय आपण। स्वादानुसार मीठ घालतोय आपण। परतवून घ्या परत एकदा। हे सगळे मसाले एकजीव होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलंय, म्हणजे जे आता आपण मसाले घातलेत ते जळणार नाहीत। ते थोडंसं शिजवायला ठेवूया आपण। हा मसाला छान पद्धतीने शिजला आहे। पण जी तळून फ्राय करून घेतलेली भेंडी आहे ती आपण त्या मसाल्यामध्ये घातलेली आहे। आता त्यामध्ये आपण त्या मसाल्यामध्ये एकजीव करून घेऊया ती भेंडी। सगळीकडे मसाला लागू देत असं बघूया आपण। मसाला आणि भेंडीला शिजवण्यासाठी 5 मिनिटं मंद आचेवर आपण हे मिश्रण ठेवणार आहोत। अशा पद्धतीने आपली मसाला भेंडी तयार झाली आहे। खमंग वास सुटलाय छान। त्यावर आपण हिरवी कोथिंबीर घातली आहे। ही तुम्ही पोळी बरोबर, रोटी बरोबर, भाकरी बरोबर खाऊ शकता। अशी आपली तयार झाली पौष्टिक मसाला भेंडी। आत्ताच आपण भेंडी मसाला ही भाजी कशी बनवायची ते पाहिलं। तुम्ही ही भाजी घरी जरूर करून पहा। कमेंट करायला विसरू नका। हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा।